कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय मालेगाव शहर मालेगाव ग्रंथालय विभागाच्या वतीने आपले सर्वांचे हार्दिक स्वागत। आज आपण DOAJ म्हणजेच डिरेक्टरी ओपन ॲक्सेस जर्नल या संबंधित माहिती बघणार आहोत। या DOAJ मध्ये आपणास आपल्या विषयाशी संबंधित माहिती आपण ऑनलाईन पद्धतीने आणि ती सुद्धा विनामूल्य पद्धतीने वाचू शकतो किंवा डाउनलोड करू शकतो। तर त्या संबंधित आपण आज माहिती घेणार आहोत। सर्वप्रथम आपण गूगलवर जायचं आहे। गूगलवर गेल्यानंतर आपण DOAJ टाईप केल्यानंतर आपल्याला ही एक लिंक उपलब्ध होईल। त्या लिंकवर क्लिक केलं तर हे DOAJचं आपल्यासमोर पेज ओपन होईल। त्यानंतर आर्टिकल समजा आपल्याला बघायचं असेल तर इथे आर्टिकलवर क्लिक करायचं आहे। आता हे आर्टिकल कुठल्या विषयाचा असेल तर तो आपण इथे चॉईस करू शकता। समजा चॉईस म्हणजे आपण तो टाईप करायचा आहे आणि सर्च करायचा आहे। आता मी इथे फिजिक्स टाईप केलं आहे आणि सर्च करणार आहे। त्यानंतर तर या फिजिक्स विषयाशी संबंधित आपल्यासमोर सर्व आर्टिकल उपलब्ध झालेले आहेत। तर उदाहरणादाखल जर आपण बघितलं की मी हे आर्टिकल मला वाचायचं आहे, स्पेसिंग अलोकेशन मेथड फॉर व्हेहिक्युलर प्लॅटून अ कॅम्परेटिव्ह कोऑपरेटिव्ह गेम थेअरी अप्रोच, यावर क्लिक केलं तर आपणास त्या आर्टिकलची लिंक उपलब्ध होईल। हे बघा, या आर्टिकलच्या लिंकवर आपण इथे क्लिक करायचं आहे आणि तो आर्टिकल आपण इथे फुल टेक्स्ट इथे वाचू शकतो किंवा डाउनलोड करू शकतो। आता मी डाउनलोड क्लिक केल्यानंतर तो आर्टिकल इथे डाउनलोड होत आहे। स्टार्ट डाउनलोड। तो आर्टिकल डाउनलोड होत आहे। आणि तो डाउनलोड झाल्यानंतर आपण तो ओपन करून वाचायचा आहे। हे बघा, या पद्धतीने हे आर्टिकल आपल्यासमोर उपलब्ध आहे। हे बघा, 18 पेजेसचं आर्टिकल आहे, तो आपण इथे वाचू शकतो। या पद्धतीने आपण DOAJचा वापर करावा अशी माझी सर्वांना आग्रहाची विनंती आणि आव्हान प्राचार्यांच्या वतीने आहे। कृपया आपण त्याचा फायदा घ्यावा ही विनंती। धन्यवाद।